अभंगामध्ये महाराज
राजांनी उपदेश केला. काही अभंगातल्या तत्वचिंतनामध्ये शिरण्यापूर्वी काही दोन चार प्रश्न असं पडतात, उपदेश का केला? तुकाराम महाराजांना उपदेश करा असं कोणी विचारलं होतं का? जर विचारलंच नसेल तर का केला? बघा नीट ऐका बरं, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, तुकाराम महाराजांनी केलेला उपदेश आणि ऐकावा का, तितका तो महत्वाचा आहे का? दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, तुकाराम महाराजांनी केलेला उपदेश आमच्या कल्याणाचा आहे का? जर नसेल तर त्याच्यावर फार विचार करायची गरज. आणि चौथा प्रश्न आहे की तुकाराम महाराजांनी केलेला उपदेश आम्हाला आचरणात आणण्यासारखा आहे. फार महत्वाचे प्रश्न विचार. त्या चार प्रश्नांची उत्तर येतो मग चिंतनाकडे वळतो. पहिला प्रश्न मी तुमच्या पुढे आता वर्णन केला की तुकाराम महाराजांना उपदेश करा असं तुम्ही विचारलं होतं का? उत्तर आहे कुणीच विचारलं नव्हतं. मग कुणी जर विचारलं नव्हतं तर का केला? त्याचं शास्त्र सांगतो तुमच्या पुढे. का केला उपदेश? त्याचं शास्त्र असे काही गोष्टी विचारण्याचं सांगाव्या. शास्त्र लिहित आहे का? काही गोष्टी विचारल्या तर सांगाव्या, काही नाही विचारल्या तरी सांगाव्या, आणि काही विचारल्या तरी सांगू नये. मी काय करत? काही गोष्टी विचारल्या तर बोला तुम्ही, काही गोष्टी विचारल्या तर सांगाव्या, काही विचारल्या तरी आणि काही नाही विचारल्या तरी सांगाव्या. आता याचं स्पष्टीकरण येणार मला, काय विचारलं तर सांगावं, काय नाही विचारलं तर सांगावं, आणि काय विचारलं तरी सांगू नये. एखादं घर विकायचं आपलं आणि एखाद्याला म्हणायचं का सध्या गावात काय भाव चाललाय, अरे 5-25 लाख रुपये एकर पाण्याची किंमत येईल तुमच्या. कुणी विचारलं तुम्हाला काय किमतीनं द्यावा का भाडा, बांधलेला 10 वर्ष झाले, अगदी पॉश आहे सगळं, आतमध्ये एअर कंडिशन आहे, पाहिजे त्या ठिकाणी किचन पाहिजे त्या ठिकाणी हॉल, सगळं सगळं उत्तम आहे, आर्किटेक्ट आला होता आणि खर्च आणि 1 कोटीचा पुढं केला, काय किमतीनं द्यावा? कुणी विचारलं तर जरूर सांगा. काही गोष्टी विचारल्या तर मुलीचं लग्न ठरायचं. पूर्वीच्या काही अशी प्रथा होती, आता मी आता बापालाच कळत नाही कधी छोटेच करेल, बापालाच कळत नाही आता तर बाकी त्याला काय. पूर्वी गाव गावात कशी पद्धत असायची आमच्या महाराष्ट्रात, की एखाद्या खेड्यात लग्न ठरलं तर त्या गावातले सगळे प्रमुख लोक बोलवायचे, पाटील, पटवारी, तलाठी, कुलकर्णी, देशपांडे असे सगळे लोक बोलवायचे, प्रमुख प्रमुख लोक गावात आणि सगळ्यांच्या लग्नात मग सुपारी फुटायची. त्याला काय म्हणायचं? सुपारी म्हणजे सगळ्यांच्या साक्षींची बैठक व्हायची, मग सगळे लोक जेवायला वगैरे असं. पूर्वी सांगा थोडं त्याही काळाचा अंत तुम्ही डोकावर आणलं थोडस अंतर्भूत पाहिजे अशी प्रथा असायची. तर एखाद्या मुलीचं लग्न ठरते, आज तर असं काही राहिलं नाही, कुठं ठरते कुठं नाही, त्या बापालाही माहीत नसतं राहिलंही नाही. तर लग्न ठरताना ज्याकडं मी मुलगी देतोय वरपक्षाकडे, तो वरपक्षातला मुलगा ज्याला माझी मुलगी देतोय तो नवरा त्या मुलीचा भावी चांगला आहे ना? म्हणजे काही कसे नीत नाही, घरातून सकाळी नीट जाते पण रात्री नीट येतोय का? तुम्हाला मी इतकं म्हणू शकतो पण या जागेवर कविश आणि तुम्ही इतके सुज्ञ आहात त्यामुळं अजून ते फाडून दाखवायची गरज नाही, पण त्यात मजा येईल. जाताना उत्तम जाते ना, येताना नाही जिम खेळते येत नाही, अगदी खूप निघले वरून. लग्नाच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, इतकं अशाश्वत झालंय आम्हाला लोक गावोगावी जिंकून आणि महाराज कुठे चाललं म्हणजे आम्ही एफ डीमध्ये चाललोय ग्वालियरला, खूप मस्त लोक आहेत, खूप पाणी खेळले, खूप अप्रतिम लोक आहेत, उंची त्यांची बौद्धिक एवढी मोठी आहे असं म्हणलं. शहर शहर उत्तम आहे, फक्त गर्दी खूप आहे, तिथं मस्तच माणूस आपल्यासारखं गेले, सगळे काही दोष नाही. बरं महाराज ते जाऊ द्या, पण आमच्या मुलीला म्हणाले कुठे हल्ली लोक सांगतात, पण खात्रीनं सांगता येत नाही असं कुणालाही, कुणाचं स्थळ दाखवता येत नाही, कारण की आपण जर दाखवा तर ती मुलगी किती दिवस त्याच्या जवळ राहील त्याचं. आणि अपेक्षा एवढ्या वाढल्या आहेत त्यातल्या त्यात मुलीच्या आईच्या मुलीपेक्षा,
नव्हते. एखाद्या मुलीचं लग्न ठरतंय तर गावातल्या पैकी आपण सर ठरवणाऱ्या माणूस म्हणतो पाहू तुमच्या मुलगी कोणतीच येतात मुलगाची ऐका व्यसनी तर नाही ना. तुम्हाला माहीत असेल तर जरूर सांगा की नका घ्यायचं मुलगी मुलीचा कल्याण आहे. काही गोष्टी विचारल्या तर त्यातले एक उदाहरण देतो. लक्षात घ्या काय चाललंय विषयाच्या बाहेर तंतोतंत एवढं देखील झालं. काही गोष्टी विचारल्या तर सांगा तुम्हाला माहीत असेल तर जरूर सांगा. मुलाकडची तुम्हाला माहिती येतं मग का करत होत्या एखाद्या चांगल्या मुलीचंही कल्याण होते मुलाचे होते घर बसते सर जरूर झालं. काही गोष्टी विचार आता काही गोष्टी विचारल्या तरी सांगू नका. तुम्हाला माहीत आहे पण सांगू नका. हा तुम्हाला उदाहरण देतो. तुम्ही रस्त्यामध्ये उभे घरा आणि घरात उभे राहिल्यानंतर पुंडलिक वरदा तुम्ही घरात दारात उभ्या आणि समोरून गाय पळत गेली. कालांतराने त्या गाईच्या पाठीमागे एक माणूस येतोय तो शोधतोय गाईला. गाईला शोधत आलाय तो अहो तुम्ही उभेत तर किती वेळापासून इथे उभेत म्हणलं अर्धा तास तरी झाला असेल. अर्धा तास झाला मग या दिशेनं गाय पळत गेलेली तुम्ही बघितली का. गाय पळत गेलेली बघितली असली तरीही सांगू का. विचारणारा माणूस खाती कळी याच तुम्हाला ज्ञान आहे कसाही का. लक्षात घ्या विचारणारा माणूस कसाही आहे कसाही नाही कसाही आणि कसाही आहे. विचारणारा माणूस कसाही असेल ना तर गाईचा पत्ता सांगू नका. काही गोष्टी विचारल्या तरी जर तुम्ही पत्ता सांगितला तर गुवाहत्येला अर्धे जबाबदार तुम्ही ठराल. काही गोष्टी विचारल्या तरी सांगू नका आणि काही गोष्टी नाही विचारल्या तरी सांगा. जगत कल्याणाच्या गोष्टी लोक कधी विचारतच नाही. मी 40 वर्ष झाले देश मुंबईतला. जगत कल्याणाच्या गोष्टी विचारत नाही आत्मकल्याणाच्या पण नाही विचारत. माझं कल्याण कशा लोक पण मग काय असतं माहिती त्याचं एक शास्त्र आहे. एखादा माणूस तिने अंधार आहे दोन्ही डोळे आणि एखाद्या कीर्तनाला चाललाय तो उत्तम कीर्तिवादक आहे गायक आहे उत्तम कीर्तिवादक आहे गायक आहे तो निघालाय कीर्तनाला पण दोन्ही डोळ्याने अंधार आहे. दोन्ही डोळ्याने आंधळा असल्यानं विचार करतोय की आता मला जायचंय कुणी रस्ता दाखवणार नाहीये. भाईबाप सरकारनं रस्त्यामध्ये खड्डा खोदला होता. खड्डा पडणारे लोक असतात असतात रस्त्यात खड्डा पडणार मी असं आमची गाडी घेऊन चाललो एकदा कीर्तनाला नऊला रात्री कीर्तन आणि अर्ध्या रस्त्यात गेलो म्हणजे इतका भयान अंधार काही दिसेल मला. अर्ध्या रस्त्यात गेलो ते एकदम आमची गाडी खड्ड्यात की ड्रायव्हरने विनुक केलं. तो म्हणला माझा आता गाडी कधी खड्ड्यात जाता किती वाजले. तो म्हणला 9 कीर्तन 8:35 भयानात झाले तुम्ही 15 कसे पोहोचणार गावात खूप लांब आहे. मग खड्ड्यात गेल्यावर आम्हाला लोकांना काय होतं दिलं आम्ही निराश होऊन बसलो. बसल्याबरोबर काय झालं गाडीच्या खाली उतरलो इकडून 2-4 लोक आले इकडून 2-4 लोक आले शेतातून आल्याबरोबर लोक म्हणा काय झालं काय झालं म्हणलं काही नाही गाडी खड्ड्यात गेली आम्हाला लोकांना ते काढता येईल. तुम्ही कोण आहे ते म्हणजे आम्ही इकडे रहिवासी आसपासच्या गावचे. बरं म्हणलं मग का तो म्हणलं आम्ही मदत करतो तुम्हाला गाडी काढायला. तुम्हाला गाडी काढायला आम्ही मदत करतो. त्या 8 माणसांनी म्हणून आमची त्या खड्ड्यात ती गाडी वरती खाडली. मला खूप आनंद झाला. पांडुरंग त्यांच्या रूपाने आला. आपला आता वेळेला कीर्तन एक 10-5 मिनिट इकडं तिकडं वेळेला सुरू होणार. म्हणलं वा देवासारखे धावून आला तुम्ही आणि आमची गाडीवरती काढली. मला असं वाटलं की जाऊ द्या तिकडे इतक्या अपरात्री त्यांनी आम्हाला मदत केली तो देवच की नाही. मी त्यांना म्हटलं हे बघा आमच्या ड्रायव्हरला सांगितलं बघा 5% पैसे काढ. त्यांनी पैसे काढले होते आता मी चहा पाण्याला नाश्ता चहा पाणी तर तिने विचारली. मी तर आपलं कीर्तनच संपलं होतो. त्यांनी 500 नोट काढली त्यांना दिली. 500 नोट काढताना ड्रायव्हर म्हणाला तुम्ही काय धंदा करता. ते म्हणले दिवसा खड्डे खोदतो आणि रात्री गाया. आम्हीच खोदलाय. लोकांच्या रस्त्यामध्ये खड्डे खोदणारे जगात खूप आहे. रस्त्यात खड्ड्यात आंधळा माणूस येतो आणि अंधारा माणूस येत असताना तो खड्डा त्याला दिसला नाही पण समोर एक कीर्तनातला श्लोक आहे. वा तुम्ही हात कधी बाजू तो पाहतोय की
त्या आंधळ्याला आता तो आंधळा खड्ड्यात पडणार. काम आहे की मी त्याला खड्ड्याच्या बाजूला लावलं. याला तर दिसतंय, त्याला दिसत नाही, याला तर दिसतंय. इकडून दुसरा एक माणूस येतो, काय रोज कीर्तन ऐकतो तू, काय ऐकून फायदा आहे तुला? एवढं कळलं हा विचार आंधळा माणूस खड्ड्यात पडणार आहे. तो म्हणला आपला एक नियम आहे. काय नियम आहे? आपल्याला कुणी विचारलं तर आपण सांगतो. बघा मी काय का जितकं बारीक ऐकाल, सूक्ष्म ऐकाल तितकं कळेल, नाही तर कळणार. तो म्हणजे आपला एक नियम आहे, आपल्याला कुणी विचारलं तर सांगतो. आता मला सांगा, आंधळ्यानं याला रस्ता विचारायला पहिल्यांदा आंधळ्याला दिसायला नको का आहे तो उभा? आंधळ्याला हा उभा आहे जर दिसला असतो तर खड्डा दिसला नसता का? नाथ महाराजांनी सुंदर उभी मांडली, ते माझं नाही आहे, नाथांचे. नाथ महाराज म्हणाले, अंध अंध कुठे पडता, अंध अंध कुठे पडता, अज्ञानाने लावे सत्पथ. आणि अंधळा माणूस रस्त्यात पडतोय खड्ड्यात, पण बघणाऱ्या माणसानं सत्पथाला लावलं कामाय की नाही? ते का सांगितलं उदाहरण? काही गोष्टी नाही विचारल्या तरी सांगाव्या. तुम्ही आणि मी या जगातले एकचे आवत जीव, या जगातले सगळे माणूस असेच आंधळे. कोणती गोष्ट समजू नका बघा, तुम्हाला दिसतंय, मला दिसतंय, तो भाग वेगळा आहे. आत्मकल्याणाच्या ठिकाणी आपण आंधळे. मी कोण आहे, का जन्माला आलो, मला कुठं जायचंय, माझ्या जन्माला येण्याचं कारण काय, जगणं एवढं ध्येय का, याच्यापेक्षा जीवनात काही नाही का? उद्धाराचं काम कुठे करायचं, उद्धार माझा कसा होणार आहे, मी कसा सत्संग करावा, परमेश्वराच्या स्वरूपात काहीतरी आयुष्यात वेळ व्यतीत करावा की नाही, हे जर कळत नाही तर डोळे असून म्हणून असे सगळे लोक आंधळे बघितल्यानंतर याचा परिणाम काय होतो, त्याला हे कळतच नाही. त्याच्यामुळे पुन्हा जन्म, पुन्हा जन्म असल्यामुळे पुन्हा कर्म, पुन्हा कर्म केल्यामुळे चांगलं किंवा वाईट, पाप किंवा पुण्य. चांगलं केलं तर पुण्य, वाईट केलं तर पाप. मग वाईट कर्मानुसार पुन्हा गती, म्हणजे पुन्हा जन्म, पुन्हा मरण, पुन्हा जन्म, पुन्हा मरण, पुन्हा जन्म, पुन्हा. जगद्गुरु आचार्य लिहितात, पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शरणम, यह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहि दुलारे भज गोविंद. हे मूढ मते कम गोविंदम भज. कल्याणाचे प्रश्न लोक कधी विचारतोच नाही. थट्टा मस्करी अंक तुमक. मी आता जळगावला कीर्तन आलो, खानदेशात महाराष्ट्रात, आणि गेल्यानंतर मग रात्री कीर्तन होतं. मी उतरलोय त्याकडे, कार्यकर्ते भेटायला आले, 50 लोक भेटायला आले. आमच्याकडे कीर्तन कार्यानंतर भरपूर लोक भेटायला येतात. आता राणी बघ, महाराष्ट्रातली ती प्रथा. तिथे आल ते काका, मला कुठे येते काका? हा गेला ते स्टँडवर. हा तिथे वा काका, हे काका आहे. हा तू गेला ते मला ते आले काले कस हे काही दोघे गेला म्हणजे इथे पण चांगली प्रथा आहे. मला 50 लोक भेटायला आले, सगळं झालं चहा पाणी, कसे झाला प्रवास महाराज सांगणार. त्याच्यात एक मुलगा होता 10-12 वर्षाचा. तो म्हणला, महाराज एक प्रश्न विचारू का? म्हणलं मला माहिती ह्या मुलांचे प्रश्न. म्हणलं हा माझी इज्जतच का? नरेंद्र मोदी साहेबांनी पुरस्कार दिल्यानंतर इज्जत जर काढायची असं त्या मुलांना सांगा. म्हणलं नको विचारू, म्हणजे कीर्तनाशिवाय बोलतच नाही. नको नाही म्हणला महाराज, एकच प्रश्न आहे बघा. म्हणलं मी बोलतच नाही, मी फक्त काही बोलतो, मी कधी कीर्तनातच बोलतो, बाकी नाही. मला आवाज तो जमतही नाही. पण महाराज बघायला प्रयत्न करून. आता ते बाकीचे लोक जे होते 50 ते म्हणाले राहू द्या, निकून दिलं नसे, विचारू द्या. आलं तरी पण त्यांनी त्याला समर्थन दिलं त्या मुलाला. बरं म्हणलं विचार काय प्रश्न आहे. तो म्हणला याच्या आधी 6 कीर्तन आमच्या गावात झाले, तुमचं 7 आहे. 6 महाराज लोकांना आलं नाही माझ्या प्रश्नाचं उत्तर. माझं तुम्हाला धडकीत बघतो. आता 6 लोकांना त्या आलं नाही मला कशी. पण मी काय ब्रह्मदेव का? म्हणलं मग मला कशाला विचारतो म्हणणं, मला येणार नाही तुझं. पण प्रयत्न तर कर. अरे म्हणजे येणारच नाही म्हणणे आहे बघा ते खरं. म्हणजे विचार काय विचारायचं. तो म्हणलं महान महाराज, माणसाला दोन पाय असताना माणूस एका पायावर कधी उभा राहतो? मी लोक खातून परेशान. माझ्या 7 पिढ्या खाली आल्या तरी मला उत्तर आलं. म्हणलं दोन पाय असताना एका पायावर कशाला उभारी? ते हाऊस आहे का? दोन पायावर उभारी नाही, एका पायावर उभा राहत होता. म्हणजे राहत नाही म्हणजे राह. मला उत्तर येत. मग त्यांनी उत्तर सांगाव केलं. तो म्हणलं मग कसले राष्ट्रीय कीर्तन झाली केली ते इज्जत? साध्या प्रश्नाचं उत्तर येईल तुम्हाला.
म्हणजे तू तरी सांग बरं तो म्हणा चटणी हरताना म्हणून लोक विचारतच नाहीये म्हणून तुकाराम महाराजांनी न विचारता. पहिला प्रश्न काय होता माझा कि तुकाराम महाराजांनी उपदेश का केला, चांगल्या गोष्टी लोक विचारतच नाही म्हणून केला. दुसरा प्रश्न, तुकाराम महाराजांनी केलेला उपदेश आम्ही ऐकावा का? एक सांगितलं तुला, तुम्हाला एखाद्या औषधानं जर आपला रोग जात असेल तर आपण ते औषध घेतो की नाही? कधीही कुणाचं वाईट झालंच नाही असा अनुभव असल्यानंतर रुग्ण ऐकायला पाहिजे. मला सांगा तुम्ही या देशात काहीतरी माणूस असा कि संतांच्या उपदेशानं वागल्या त्याचं वाईट झालं असं कुठे ऐकावा? ऐकण्याचं काही कारण नाही. पण तुकाराम महाराजांचा उपदेश, संतांचा उपदेश हा जगाच्या कल्याणासाठी असतो. बाकीच्यांचे उपदेश ऐकतो आपण काय वाजवतो त्यांचे कारण येतात जगाच्या कल्याणासाठी असतो, कारण ते जगाच्या कल्याणासाठी अवतीर्ण होतात. महाराज म्हणाले जगाच्या कल्याण संतांचा कळण्याचा परिणाम असा होतो की देवच जगात नाही इतकं.
मी आता ते व्हॉट्सअप वगैरे काय असतं ते बघतो ना, मला वाटतं आपण एकटेच मूर्खायच्या काय, बाकी चौकी तू सांग असे मेसेज येतात त्याच्यावर. इतके मग तरी पण जगामध्ये हा आतंकवाद का दिसतो, जगामध्ये ही अनिती का दिसते, निर्णय आपण तर फक्त काल मेसेज पाठवतो आबा बाबा बाबा. मला वाटतं मीच एकटा मूर्खन गाणं पाहिजे काय, बाकी सगळे तुझं आता तिरकडं बंद काय करतोय. जे कृत्य आपल्या वृत्तीमध्ये जे कृतीच आहे ते जर तुम्ही आचरणात आणलं तर त्या धर्माचा उपयोग आहे. शब्दजाल महाराज आचार्य लिहितात, शब्दजाल महाराज चित्त भ्रमणच आहे, हे तर भ्रमित करणाऱ्या गोष्टी त्याला काय करू द्यायचा. माझा विषय तुमचा पुढे चालला होता महाराज, सगळे संत हे वैकुंठात लागले आणि ऋषींनी सांगितलेल्या धर्माची ज्यावेळी आस्था व्यस्त चालू होते, धर्माची घडी बिघडली त्यावेळी त्या धर्माचं पुनरुत्थान करण्याकरता, त्या धर्माची घडी व्यवस्थित बसवण्याकरता, तो धर्म जगाला सांगण्याकरता संत जन्माला आले आणि तो धर्म कल्याणाचाच म्हणून सांगितला. दुसरा प्रश्न संपला, तुकाराम महाराजाला अधिकार होता का? ते जर तुमच्या माझ्यासारखे अस्पश्चित मानव असते ना, अधिकार नसता मानवाचं काय करते लोक, कारण की तू केलेलं तू सांगितलेलं तुझ्याच घरात तुझीच बाई तू ऐकत नाही का, आम्ही काय खाऊ करते यांचं मी काय करते, माझे हे काय करते, माझ्या घरात माझीच बाई काय करते, यांनी काय खावं. संतांच्या बाबतीत तसं संतांनी आधी केले मग सांगितले, आचरणात आधी आणलं. सांगण्याला माणूस इतका पवित्र लागतो तुम्हाला सांगतो की सांगायचा अधिकार आचरणातून प्राप्त. मी या गाडीवर ज्यावेळी उभा राहतोय ना, आत्रे म्हणायचे, आत्रे माहिती तुम्हाला प्रति आत्रे, ते म्हणायचे शिक्षकाने इतकं गंभीर राहतो की शिक्षक जरी दोन डोळ्यांनी मुलांकडे बघत असला, आता आचार्यांचं वाक्य आत्रे, शिक्षक जरी दोन डोळ्यांनी विद्यार्थ्यांकडे बघत असला तरी 200 डोळे शिक्षकाकडे बघतात, इतकं त्यांनी प्रामाणिक राहावं. 200 डोळ्यांनी वर्गात विद्यार्थी त्याच्याकडे बघत होते. मी मगाशी सांगितलं कळीत सांगितलं का त्या टेंडरकडे कृष्ण मंदिर असेल तर मला आठवत नाही की काय होतंय, धर्माची ज्याला ड्रायव्हिंग करायची त्यांनी खूप पवित्र असं ते वाक्य असं आहे की एसटी मधले प्रवास, एसटी कळतं एसटी बस बस तर बस मधले प्रवासी एक साधारण 7 प्रवासी महाराष्ट्रात बसमध्ये मावतात. प्रवासी एक मी समर्थन नाही करत कुणाचं वागावंच असं, पण समजा त्या एसटी मधल्या 60 प्रवाशांपैकी एखादा प्रवासी दारू पिलेला असला तरी चालेल, काही फारसं वेळ नाही, 25 प्रवासी पिले तरी चालेल, पण ड्रायव्हरला दारू पिता कामा नये. का? 60 जणांचा जीवन परत त्याच्या हातात, त्यांनी त्या तुरुंगाली चालवली एखाद्या गरीमध्ये पोचलेली सारखीही बने पुण्य. म्हणून ड्रायव्हरनं पवित्र असणं महत्वाचं आहे आणि धर्माचे ड्रायव्हर आहे. आणि का लोक जातात हॉटेलमध्ये आम्हाला नाही का आवडत, लोक पॅन्ट घालत आम्हाला नाही घालत वाटत नाही, हे ऋषीमुनींच्या धर्मसत्तांनी काय सांगितलं तो आधी आचरणात आणला, आचरणात आणल्यानंतर सांगायचा अधिकार त्यांना प्राप्त झाला. आधी आपण बघतोय त्याने पुढारी गावात येतात बंधू आणि भगिनींनो तरुणांनो आणि वृद्धांनो मोठी सभा भरलेली असते, बंधू आणि भगिनींनो तरुणांनो आणि वृद्धांनो आणि वाया दिलेल्यांनो तुम्हाला सांगतो आजपासून तुम्ही दारू पिऊ नका, दारू पिऊ नका आजपासून तुम्ही, दारू बंदी झालीच पाहिजे. लोक म्हणले तुझे आधी उतरू दे मग आम्हाला सांग. लोक कशालाही काय आवाज होता बाहेर मध्ये पडला काय, तू किती पिलेला आहे त्याचं काय होतं, तुम्ही दारू पिऊ नका हे सांगायचा अधिकार कोणाला, ज्यांनी कधीही मर्द्याला स्पर्श केला नाही. शिवाजी महाराजांनी जन्मभरात कधीही मर्द्याला स्पर्श केला नाही. या देशातला एक अद्वितीय राजा असा झाला की त्याने वंशहार कधी केला नाही. उगा शिवाजी राजांना समर्थांसाठी गुरु लागतात का, उभे लागतात का, आणि राजांचं वर्णन करतात पण तुम्ही मी नाही समर्थ, या भूमंडळाचे काही धर्मक्षेत्र राजा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही माता शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायाचा आठवावा
होते राजे, शिवरायाचे पैसे चाले नाही, शिवरायाचे सरगी देणे पैसे असे. काय विनंत केले समर्थांनी? कुणाला दिलं हे पत्र? संभाजी महाराजांनी. कुठं तुमचा वाद, कुठं तुम्ही कसे वागायला गेला? जाऊ द्या, तोही विषय नाही अर्थाचा. सांगायचा अधिकार तुम्हाला जे आचरणात आणला त्यांना. तुकाराम महाराज आचरणात विशेष करतो. तिसरा प्रश्न की तुकाराम महाराजांनी केलेला उपदेश आपल्या ऐकावा की ऐकायला काय हरकत नाही, आपलं कल्याण होणार असेल तर. आता सगळ्यात शेवटचा प्रश्न, तुकाराम महाराजांना केलेला उपदेश आम्हाला आचरणात आणण्यासारखा काय असतं माहिती का? कोकणामध्ये, महाराष्ट्रात कोकणामध्ये हापूस आंबे मिळतात, खूप मस्त आंबे असतात. तुमच्या किमतीमध्ये माहिती करायला मला माहीत नाही, पण आंबा खावा हापूस बढिया. आणि काय जबरदस्त आहे, तसं फरक नाही जगा जगा. हापूस आंबे चांगले खायला काही हरकत नाही, पण आम्हाला परवडतील का? 100 रुपयाला एक आंबा सामान्य गोरगरिबाला परवडेल का? चांगली आहे तर त्याच्याबद्दल बघत नाही आमचं, पण सामान्य खर्च 100 रुपयाला असला तो रत्नागिरीला मिळतो, मुंबई हरवला नाही मिळत. जर मिळाला तर तो सगळा टॅक्स नाही, पण आम्हाला तितक्या भागात पडतो. एखादी गोष्ट चांगली आहे, पण आमच्या कक्षेच्या ताकदीच्या बाहेरची. तुकाराम महाराजांनी केलेला उपदेश चांगला आहे, पण आमच्या ताकदीच्या बाहेरचा असेल तर काय उपयोग आहे? आणि अखेरात हेच तर घडलं ना, मग संत का उत्तीर्ण झाले? पूर्वी जगाच्या कल्याणाचा विचार वेदामध्ये होता, वेद कळालेच नाही कुणाला. मग तो उपनिषदामध्ये आला, उपनिषदही कळाले नाही. मग तो गीतेमध्ये आला, गीतेतही कळाले नाही. गीता म्हणजे तरी काय? सर्व उपनिषद पावलं डोंगा रूपाल गंगा. उपनिषद रुपी गायीचं दूध म्हणजे गीता, तेही कळालं नाही. मग गीतेतलं जे काही गीतेतलं तत्वज्ञान ते मराठी काळ ज्ञानेश्वर महाराजांनी तेही कळालं नाही. मग ते आरती महाराजांना भाषेमध्ये आणलं पहिलीतल्या वर्गासारखं, पहिलीतलं नाही कारण बारवाडी सारखं आणलं. काय उपदेश केला? काही नाही, सामान्य माणसानं बाबांनो तुम्हाला आयुष्याचं कल्याण करायचं ना, तर मग एकच करा. कसं काय करा म्हणजे? काही नाही, संसारात राहा, स्वच्छ कर्म करा, आणि इतकं पवित्र कर्म करा, कुणालाही कधी दुखू नका, कुणाच्या भावनेला कधी छेद पोहोचू नका, कुणाचा द्वेष करू नका, कुणाचा मत्सर करू नका, कुणाशी वैर करू नका. गुण्या गोविंदानं राहा, सामाजिक समता पाळा, एकता पाळा, बंधुता पाळा, देशाचं कल्याण करा, आणि आमचा धर्मातला माणूस सोडून दिला नाही तर खापर आहे, पाप पापर आहे, म्हणजे आमच्या धर्माने असं सांगितलं नाही. आमच्या धर्मामध्ये आले ही संस्कृती, ही वैदिक संस्कृती बदलायला सुद्धा देऊ समजत नाही. जरी सांगायला सुद्धा देऊ समजत नाही. आमच्याकडे माणसाची नाही, प्राण्यांची पण पूजा, नागाची पंचमी, कोळ्याचा बैल, भव्य दिव्य उत्कट संस्कृती आहे. आणि या संस्कृतीवर ज्यावेळी आक्रमण होत ना, त्यावेळी पुन्हा उपदेश करायची गरज नाही. आपण का देतात 3 दिवस आता 2 दिवस याच्यावर बोलायचं का? त्याचे कारण आहे की आज धर्माला मळग येते, जीवनातल्या आचरणाला मळग येते, माणूस शरीराचाराने का तुम्हाला सांगतो बेधुंद झालाय की त्यालाच कळत नाही काय खाणा पिना मजा करणार, बस याच्यापेक्षा पलीकडे शरीराचार नाही चालला. जीवनाला कुठला भौतिक वादाशिवाय दुसरा अर्थच नाही. जेवण पैसा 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 अहो तुम्हाला सांगतो, पैशात सगळं काही करतो अगदी काय, पैशात सगळं काही करतो अशी समज नाही. माणसं पैशासाठी सगळं काही करतात. अरे दुसरं वाक्य आहे, ज्या आईला आपला मुलगा शहाणं करायला 20 वर्षाचा काळ लागला, बाकी नाही. ज्या आईला आपला मुलगा शहाणं करायसाठी 20 वर्ष लागतात, ज्या आईला आपला मुलगा शहाणं करायला 20 वर्ष लागतात, त्याच मुलाला मूर्ख बनवायला त्याच्या बायकोला 20 मिनिट सुद्धा लागत. असा लोकांचा अनुभव आहे माझा.
लोक म्हणतात मग तुमच्या बदलणार आहेत का लोक, तुम्हाला एक सांगतो बदलेल का नाही तो भाग घ्या, पण माझ्या कृपा तरी मला प्रकाश दाखवता आला ना, आपण इतके बसलो एवढे जरी सुधारलो तरी खूप चांगलं आहे. आमच्या कार्याची दखल आपल्यासारख्या निघाली असं आम्हालाही कधीतरी वाटतं की नाही.
या मठातून चाललेल्या प्रबोधनाचं कार्य आपण नेहमी येऊन बघता, माझा आपल्याला साकार असतात सगळ्या श्रोत्यांच्या वतीनं आणि मी माझ्या व्यक्तिशः माझ्या वतीनं आपले धन्यवाद व्यक्त करतो. मूळ आनंदा करा. आता तरी पुढे हाती उभे.